नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज काय मेनू? प्रश्न पडला ना तुम्हाला? आज आपला मेनू अगदी साधा आहे, कारण कोरोनामुळे घरामध्ये अगदी लिमिटेड भाज्या आहेत. 2-3 सिमला मिरच्या सापडल्या, बटाटा कांदा होताच. मग आज आपण सिमला मिरची, बटाटा आणि कांदा ह्याची एक मस्त फक्कडशी भाजी, आमटी, कैरी कांदा असा साधा बेत करणार आहे. आणि भात आणि साधं वरण तर आहेच. चला तर मग कसा करायचा बघूयात आपण. आता पहिल्यांदा आपण वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. तोपर्यंत आपण पहिल्यांदा भाजी करून घेऊयात. आपण पहिल्यांदा एका कढईमध्ये तेल तापत टाकलेलं आहे. आज आपण जी भाजी करणार आहोत ती वेगळ्या पद्धतीने, म्हणजे नेहमीची मोहरी वगैरे घालून फोडणीने थोडीशी पंजाबी स्टाईल करणार आहोत. तेल तापल्यावर आपण त्याच्यात हे मोठे मोठे चिरलेले बटाटे घालणार आहोत. आपण आपले बटाटे परतून घेतोय. तोपर्यंत हे मंद गॅसवर आपण दुसऱ्या शेगडीवर ठेवले. पलीकडच्या शेगडीवर आपण आमटी करून घेणार आहोत. तेल आपलं तापलं, त्याच्यात आपण मोहरी घालूयात, कढीपत्ता, थोडीशी हळद, थोडासा हिंग, अगदी अर्धा चमचा तिखट घालून लागली आपण एका हाताने पाणी ओतणार आहे, म्हणजे आपलं तिखट जळणार नाही. एक 2-3 आपण आमसुलं घालूया. त्याचं आपण आमसुलाची आमटी करणार आहोत. आपला नेहमीचा काळा मसाला अंदाजे 1-1.5 चमचा. गॅस लहान करूयात, कारण पाण्याला चांगली उकळी आली आहे. थोडंसं मीठ, थोडासा गूळ आणि आपली आमटी. आता म्हणजे आमटीचं पाणी जे आहे ते आपलं उकळेल. तोपर्यंत आपला कुकर पण गार होईल आणि आपण मग याच्यामध्ये वरण घालूयात. नेहमी आमटीचं पाणी असं छान उकळून घ्यावं, म्हणजे काय होतं की जे सगळे स्वाद आहेत, मसाला, आमसूल, गूळ, कढीपत्ता, या सगळ्याचे स्वाद त्या पाण्यामध्ये उकळतात. आपली आमटी मंद गॅसवर उकळती आहे. आपण दुसऱ्या गॅसवर हे बटाटे थोडेसे तेलात परतायला ठेवले होते, त्यामुळे बटाट्याचा कच्चापणा सगळा गेलेला आहे. बटाटे चांगले शिजले पण आहेत बऱ्यापैकी. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या घालून घेऊयात. प्रथम आपण ह्याच्यात असे चौकोनी चिरलेले जे कांदे आहेत ते घालणार आहोत. थोडीशी सिमला मिरची घालणार आहोत. कांदा आणि सिमला मिरचीला काही परतायला फार वेळ लागणार नाही आहे. नेहमी एक रोजचा जो स्वयंपाक असतो तो झटपट होईल असा असावा. त्याच्याकरता काही मसाले आपल्याला घरी करून ठेवावे लागतात. म्हणजे फ्रीजमध्ये आधी करून ठेवलेले असले की आपली कुठलीही भाजी करायची असेल तर ती पटकन होते. आज आपण जो ह्याच्यामध्ये मसाला वापरणार आहोत तो कांदा आणि खोबऱ्याचा आहे. त्यात आलं, लसूण आणि परतलेला कांदा आणि खोबरं असं सगळं एकत्र करून ठेवलं. बाकी ह्याच्यात आपल्याला चिरलेला कांदा, टमॅटो वगैरे काही घालावं लागणार नाही आहे. ही जी सिमला मिरचीची भाजी आहे ती मोजून आपली 4-5 मिनटात होणार. नेहमी रोजचा जो स्वयंपाक असतो तो झटपट कसा होईल याच्याकडे बघावं. आणि मुख्य म्हणजे आपल्या घरातल्या मंडळींच्या आवडीनिवडी लक्ष घेऊन जर रोजचा स्वयंपाक केला तर नक्की सगळ्यांना तो स्वयंपाक आवडतो. आपला कांदा, सिमला मिरची, बटाटा सगळं परतलं गेलं आहे. त्याच्यात आपण थोडीशी हळद घालूयात. हा जो कांदा, खोबरं आणि लसूण असा जो आपण एक मसाला केलेला आहे तो मी आपण तो डीप फ्रीझरमध्ये ठेवून देतो. हवा तेव्हा पटकन घेता येतो. तो मसाला मी इथे थोडासा घातलेला आहे. अंदाजे 1-2 टेबलस्पून असेल. हा मसाला घातला की दुसरं ग्रेव्ही करता आपल्याला काही लागत नाही. गॅस लहान आहे आपला. थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला, 1 चिमूटभर दालचिनीची पावडर आणि ही भाजी आपण परतून घेणार आहोत. एक याचा मसाला कसा करायचा हा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. हा मसाला पूर्ण तेलात आपण परतून घेतला आहे, त्यामुळे आता आपल्याला पुन्हा ह्याच्याकरता फार परतायला वेळ लागणार नाही आहे. हा फक्त मसाला एकजीव झाला पाहिजे. ह्याच्यात आपण 1 चिमूटभर वेलदोड्याची पावडर घालणार आहोत. त्यामुळे आपल्या भाजीला ह्या चांगली चव येईल. साधारण ही भाजी किंवा ही आमटी करतो ही आपण 4-5 लोकांना पुरेल अशा पद्धतीने करतो. 1-2 मिनटात आपली भाजी परतून होईल चांगली. ह्याच्यात आपण वेलदोड्याची पूड पण घातलेली आहे. चवीला मीठ आहे. ह्याच्यात साखर वगैरे घालायची काही आवश्यकता नाही. थोडीशी कसुरी मेथी, 1 टीस्पून धण्याची पावडर. एकदा आपण हलवून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या भाजीला ग्रेव्ही तयार होईल. इकडे आपली आमटी पण उकळलेली आहे. आपली भाजी शिजती तोवर आपला कुकरही गार झाला आहे. आपण पटकन साधं वरण करून घेऊयात, कारण भातावर सगळ्यांना साधं वरण आवडतं. त्यामुळे थोडंसं अगदी 1 वाटीभर पाणी घेतलं आहे. त्याच्यात थोडीशी हळद, थोडासा हिंग, अगदी थोडासा गूळ, साखर घातली तरी चालू शकतं, आणि मीठ. आपल्या साधं वरणाच्या पाण्याला 1-2 मिनटं आपण छान ते मंद गॅसवर उकळून घेतलं आहे. त्याला चांगली उकळी आली. त्याच्यात आता आपलं जे वरण आहे साधं वरण
शिजलेलं ते घोटून घेऊन आपण त्याच्यात घालणार आहोत. आपलं साधं वरण पण आता तयार झालं. याला आता छान गरम करणार आहोत. ते उकळलं गेलं की मग आपण इकडे आमटी करून घेऊयात. आपलं आमटीचं पाणी पण छान उकळलं गेलं आहे. काय असतं, बऱ्याच वेळेला आपली घाई असते, वरण म्हणजे कुकर आपला गार झालेला नसतो आणि त्यावेळेला कुकर गार झाल्यावर मग आपण आमटी टाकू म्हटलं तर वेळ जातो. त्यापेक्षा असं हे आमटीचं पाणी करायचं, म्हणजे कुकर गार झाला की आपल्याला लागली आपलं वरण ह्याच्यामध्ये घालता येतं. आपण सगळं तुरीचं वरण शिजवून घोटून घेतलेलं आहे, ते आपण आपल्या आता आमटीमध्ये घालून घेऊया. थोडंसं वरणाचं आपण साधं वरण केलं, म्हणजे समजा जर अगदी मुलांना लागलं तर साधं वरण किंवा भातावर म्हटलं तरी आपलं साधं वरण तयार होतं. आपली आमटी पण तयार झाली. आता हिला चांगलं एक 4-5 मिनटं आपण उकळून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, काही जणांना कोथिंबीर आवडत नाही बरं का, मग नाही घातली तरी चालतं आहे. आपली छान आमटी उकळली आहे, मस्त आमसुलाची आमटी तयार झाली. आपण मागच्या वेळेला एकदा केली ती आपण चिंच गुळाची आमटी केली होती, हो की नाही. मस्त आमसुलाची आमटी तयार झालेली आहे. छान आमसुलाचा सुगंध सगळीकडे पसरलेला आहे. आमटी झालेली आहे, भाजी शिजलेली आहे, वरण भाताचा कुकर झाला आहे, साधं वरण झालं आहे. आता फक्त आपला कैरी कांदा आपण चटणी म्हणून करणार आहोत. तेवढं झालं की स्वयंपाक झाला. आता तुम्ही म्हणाल की पोळ्यांचं काय, तर पोळ्या आपण नेहमीसारख्याच करून मी ठेवलेल्या आहेत, त्यामुळे पोळ्या आपल्या तयार आहेत. आणि अगदी जर समजा एकदम सगळे जेवायला बसणार असतील तर मग गरम गरम पोळ्या करून वाढल्या तरी चालू शकतात. आपण कैरी कांद्याकरता फोडणी करून घेणार आहोत. ती फोडणी आपल्याला गार करायची, म्हणून पहिल्यांदा फोडणी करून ती गार करायला ठेवू आणि मग कैरी कांदा आपण एकत्र करूया. आपली कैरी कांद्याकरता आपण फोडणी करतो आहे. आपली मोहरी तडतडली आहे, त्याच्यात फक्त आपण हिंग घालणार आहोत आणि गॅस बंद करूयात. चिमूटभर आपण हळद घालणार आहोत. बाऊलमध्ये आपण थोडासा कांदा, थोडीशी कैरी, थोडंसं मीठ, थोडीशी साखर. ही जी कैरी कांदा असतो हा आंबट, थोडंसं गोड असं छान लागतो. याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट घालणार आहोत, थोडीशी एक अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि आपली जी ही फोडणी आहे ती आपण घालून घेणार आहोत. झालं, आपला कैरी कांदा पण तयार झाला. सगळा स्वयंपाक तयार झाला आहे, तो आपण आता एका ट्रेमध्ये वाढून घेऊया. कैरी कांदा, दाण्याची चटणी, सिमला मिरची, बटाटा आणि कांदा घालून केलेली खमंग भाजी, आमसुलाची आमटी, पोळी, साधं वरण, भात आणि तूप. अगदी साधा बेत आहे, परंतु तरीसुद्धा चविष्ट. तुम्ही नक्की करून बघा आणि घरातल्या सगळ्यांना आवडला की मला अभिप्राय द्यायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपलं इंस्टाग्राम ते सुद्धा नक्की फॉलो करा. धन्यवाद.